नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ। तर आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे, कारण की आज आपण काढणार आहोत पंढरपूरच्या विठुरायाचे आउटलाईन चित्र। कारण की आषाढी एकादशी लवकरच येणार आहे आणि पंढरपूरला निघालेली पालखी याच्या निमित्ताने मी ही एक कलात्मक भेट देत आहे। तर ड्रॉइंगला सुरुवात करण्याआधी कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। तर या ड्रॉइंग साठी मी ग्रीड मेथड वापरत आहे, जी सिंपल आहे आणि परफेक्ट प्रपोर्शन साठी खूप युजफुल आहे। तर चला तर आता वेळ न घालवता सुरू करूया ड्रॉइंग। तर ही ग्रीड आहे 10 बाय 14 बॉक्सेस, जिथे प्रत्येक बॉक्स 2 सेंटीमीटरचा आहे। तर मी जसं ड्रॉ करत आहे तुम्ही पण ड्रॉ करा आणि व्हिडिओला एन्जॉय करा।